ता भाग्याची लक्ष्मी लागे अंगण हसाया घरदार हे आधीर तिची पाऊले पुसाया दारी आली ग लक्ष्मी आली आली भाग्य लक्ष्मी दारी आली ग लक्ष्मी आली आली भाग्य लक्ष्मी असा जन्माचा ओंकारा रोज उजळे ग सुखानी पोटी भरा कोणाच्या प्रयत्नाने किंवा इच्छेने का होईना आई जर सुखरूप असतील आणि सापडल्या असतील तर मी खूप आनंदी कामिनी देवी पुन्हा जिवंत झाले आहेत कामिनी देवी आई भिराईला नमस्कार करून तिचा आशीर्वाद घ्या गावकरी बंधूंनो आज तुम्हा सर्वा समक्ष आई भिराईच्या कृपेमुळं कामिनी देवी पुन्हा जिवंत झाल्या आता आई भिराईच्या इच्छेप्रमाणे काशीची जलसमाधी व्हायलाच हवी लोको गेल्या वेळी काशीची जलसमाधी जेव्हा ठरली होती तेव्हा त्या मोहिते कुटुंबानं गृहमंत्र्यांच्याकडे तक्रार करून ती उधळून लावली यावेळी पुन्हा तसं जर झालं तरी आपोआपच सिद्ध होईल या मोहिते कुटुंबाला गावाची पर्वा नाही धर्माची पर्वा नाही तेव्हा माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती अशी आहे येत्या निवडणुकीत
मोहितेना मतदान करू नका। बोला फिराईच्या नावानं, बोला फिराईच्या नावानं, बोला फिराईच्या नावानं। मैंने तुम्ही तुम्ही जिवंत आहात हे बघून खूप आनंद झाला। तुम्ही कुठे होता? तुम्ही कुठे होता इतके दिवस? किती सगळ्यांना काळजी लागली होती। मैंने बाप्पाजींनी तुम्हाला जिवंत केलं नाहीये हे निश्चित आहे, पण त्यांनी तुम्हाला कुठून आणलं? कामिनी मैंने कुठे होता? तुम्ही कुठून आणलं त्यांनी तुम्हाला? मला मला खरंच काही आठवत नाहीये। म्हणजे ऍक्सिडेंट झालेला आठवते, पण पण नंतरचं काहीच आठवत नाहीये। लोको काही लोकांच्या मनात अजून शंका आहे, पण तुम्ही सगळ्यांनी आता प्रत्यक्ष पाहिलं, आम्ही कामिनी देवीना जिवंत केलंय। तेव्हा आई फिरायच्या इच्छेप्रमाणे आता काशीची जलसमाधी करण्याची जबाबदारी तुम्हा गावकऱ्यांच्या वरती आहे। येते मी। बापाजी माझ्या मी बायकोला जिद्द करा। आम्ही आम्ही सगळ्यांना जिवंत करू, पण त्याआधी बाबा कदम काय सांगतात ते ऐका। लोको बापाजींनी कामिनीबाईला जिवंत केले खरे, पण का केलं? तर बिर्याई आईची तशी इच्छा होती म्हणून। तेव्हा तुम्ही बापाजींकडे लाईन लावून का आई फायदा होणार नाही, पण तुम्हाला जे काही सांगायचंय ते बिर्याई आईला सांगा, मग बिराई आई बाप्पाजींना दृष्टांत देईल आणि मग बाप्पाजी तुम्हाला हव्या असलेल्या माणसाला जिवंत करतील। तर लोको तवा तुम्ही देवीकडे लाईन लावा आणि तिला साकडं घाला। जय हो बाप्पाजी। देवळाच्या बाहेर रांग गेली पाहिजे, चला मागे अंतर ठेवा, अंतर ठेवा, चला लवकर, चला मागे, अरे चला सगळं पुढे, चल मागे मागे वा, मागे वा, मागे वा सगळे, आणि लाईनीत जायचं। सुदेश थांब। मला जरा तुझ्याशी बोलायचं। बोला। काल रात्री तू शुद्धीत नव्हता असल्यामुळे काय तमाशा केला असतो तुझ्या लक्षात नसेल। नाही, मी कितीही दारू प्यालेलो असलो तरी सुद्धा मला सगळं चांगलंच आठवतंय। तुझ्या वागण्याची लाज वाटत नाही का तुला?
अभिरुची चाड असलेल्या माणसांचं घर आहे माहिती आहे मला. या घरामध्ये कसं राहायचं, मोठ्या माणसांची काय बोलायचं, याचं ताळतंत्र नसलेल्या माणसाला या घरामध्ये राहण्याचा अधिकार नाही. यापुढे तुला या घरामध्ये राहता येणार नाही. नाही मला माहिती होतं तुम्ही असंच बोलणार, पण तुम्हाला जरी वाटत असताना मी या घरात राहू नये तरी तुम्ही मला या घराबाहेर काढू शकत नाही. मी तुला घराबाहेर काढू शकतो. गैरसमज आहे तुमचा, कारण हे घर तुम्ही तुमच्या पैशांनी विकत घेतलेलं नाही आहे. हे आपलं वडिलोपार्जित घर आहे, त्यामुळे या घरावर माझा सुद्धा हक्क आहे. त्यामुळे तुम्हाला जरी वाटत असताना की मी या घरात राहू नये तरी सुद्धा मी या घरातच राहणार. सुदेश अरे काय बोलतोस तू, मध्ये बोलू नका. काय बोलतोस, कोणाशी बोलतोस, तुला काही कळते? तू मला शहाणपणा शिकवायची गरज नाहीये, चल आतमध्ये. ही बायको आहे तुझी, दुर्दैव माझा. बायकोशी कसं वागायचं कळत नाही का तुला? नवऱ्याशी कसं वागावं ते शिकवा आधी हिला. हिने माझी पोलिसात तक्रार केली, सस्पेंड झालोय मी. ही कारणीभूत त्याला. कामिनी वहिनी आल्या. काय म्हणताय? पण मला अजिबात असं वाटत नाही की बापाजींनी त्यांना जिवंत केलं. तो थांडे सगळं. माझी खात्री आहे कामिनी वहिनी जिवंतच होत्या. यात नक्की काहीतरी बाप्पाजीचं कारस्थान. अहो पण काय उपयोग, शेवटी लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवलाच ना. बाप्पाजींचा असं ना तसा त्याला विजयच म्हणावा लागेल. मूर्ख मूर्ख लोक आहेत गावातले. ही अंधश्रद्धा माणसांना मेंढर बनवते. मग बाप्पाजी सारखे लोक त्यांना हाकतात. पण भाऊ काका, तुमची शंका जर रास्त असेल, म्हणजे कामिनी काकू आधीच जिवंत होते आणि बाप्पाजीने सगळं रचलेलं कारस्थान आहे हे जर खरं असेल, तर आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं की कामिनी काकू काहीच का बोलल्या नाही. याच्यात दोन शक्यता आहेत. एक तर बाप्पाजींनी कामिनी वहिनींना हिप्नोटाइज केलं, किंवा कामिनी वहिनी बाप्पाजींना सामील झाल्या आहेत. नाही नाही असं होणं शक्यच नाही. अहो आई असं का करतील? बाप्पाजींशी एवढं वैर असताना त्या बाप्पाजींचा साथ कशा देतील? बाप्पाजी म्हणतात त्याला कुठल्याही थराला जाऊ शकतो. आणि कामिनी बहिणींना संघाच्या बाजूनी वळवणं त्याच्याकरता काही मोठं काम नाहीये. ते मला तर वाटतं हे दोघे जण एकत्र झाले आणि कामिनी बहिणींना जिवंत करण्याचं नाटक करून पुन्हा काशीच्या जलसमाधीचा घाट घातलाय यांनी. कामिनी वहिनी जिवंत झाल्या याबद्दल काय नाही, पण आता काशीची जलसमाधी. म्हणूनच या जलसमाधीमुळेच मला शंका आली, कारण जे बाप्पाजीला हवंय तेच कामिनी वहिनींना. दोघांनाही काशीला संपवायचं. त्या दोघांचे मार्ग वेगळे होते, ध्येय एक होत, पण आता दोघांनीही एकच पायवाट शोधली आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, या वाटेत मी अडथळा बनून उभा राहणार.
मी काशीला जलसमाधी घेऊ देणार नाही. वेळ पडली तर मी पुन्हा गृहमंत्र्यांकडे जाईन. गोदात्या फक्त एका गोष्टीची काळजी वाटते. हा बाप्पाजी खूप हुशार आहे. त्यांनी लोकांना असं सांगितलंय की काशीची जलसमाधी थांबवण्यासाठी जर आपण सरकार दरबारी गेलो तर या निवडणुकीत आपला पराभव करावा. यांनी देवीच्या नावाचा आधार घेऊन लोकांच्या भावनेला हात घातलाय. निवडणुकीपेक्षा काशीची जलसमाधी थांबवणं लय गरजेचं आहे. आपल्याला कशाला पाहिजेत निवडणुका? नाही गोदात्या, तसं नाही येते. ही निवडणूक आपल्याला जिंकावीच लागणार. कारण बाप्पाजी जर त्या खुर्चीवर बसला तर आज एका काशीला जलसमाधी घ्यावी लागते, उद्या कित्येक काशी जलसमाधी घेताना दिसते. हा बाप्पाजी खूप हुशार आहे. काशीचा काटा काढण्यासाठी त्यांनी कामिनी वहिनींना आली ना की एका कोऱ्या कागदावर तिची सही घेते. मजकूर काय आपण नंतरही लिहू शकतो. आणि गावात दुपारी एकदा का शांतता झाली ना की कुठल्या ना कुठल्या कामानिमित्त मी तिला काळ्या डोहाकडे पाठवते. ती इथून निघाली की आपण तिच्या मागून जायचं आणि तिला धक्का देऊन जलसमाधी द्यायची. सूर्याला म्हणत होती की ते तुला आज ना काळ्या डोळ्यामध्ये ढकलून देणार आहेत. अरे हा बाप्पाजी आणि गावकरी तुला कशी जलसमाधी घ्यायला लावतात ना ते आम्ही बघतो. अगं या बोलण्याच्या नादात ज्या कामासाठी आले होते ते विसरूनच गेले बघ. अगं ह्या पेपर्सवर जरा सही कर. सत्कार करणार आहे मग त्या कार्यक्रमाला तू हजर राहणार आहेस असं त्यांना पत्र हवं. देव काशी, तुझी जलसमाधी जरी रद्द झाली ना तरी सुद्धा तू त्या काळ्या डोहाकडे जा, त्याला नमस्कार कर आणि तुझं मरण टळलं म्हणून आभार मान त्याचे. मला या घरावर मरणाचं सावट दिसतंय. त्या गुरुवाईने काय खूळ घातले ना तुमच्या डोक्यात त्या आधी काढून टाक. त्यांचे शब्द अजून सुद्धा आपल्या कानामध्ये एकदम ठळकपणे ऐकू येतात.
आई तिला मारू दे, तिला मारण्याच्या अंतात आपण दोघं मरून जातो. इथल्या नदीत एका बाईचं प्रेत सापडलं. प्रेताच्या अंगावर हे दागिने होते. प्रेत ओळखण्याच्या स्थितीत नाही असे. आपल्या घरातली सगळी भांडी खास दे हिला घासायला. लवकर लवकर हातावर काय लिंब घे. नाचणार नाही म्हणते काय? नाच. आली आली भाग्यलक्ष्मी.